नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे नितीन नरोटे आणि आपण पाहतात नितीन नरोटे सर्प मित्र यूट्यूब चॅनल। मित्रांनो, हा कॉल नांदेड जिल्ह्यामधील चाबरा या गावामधला आहे। या आखाड्यामध्ये नाग प्रजातीचा साप आला आहे असे शेतकरी म्हणतात। बघूत कोणता साप मिळतो ते। खूप पसारा पडलेला आहे या आखाड्यामध्ये। पूर्ण पसारा हा आखाड्याच्या बाहेर काढण्यात येत आहे। बराच वेळ आखाड्यामध्ये पाहून सुद्धा साप सापडलेला नाही। या शेतकऱ्याचे म्हणणे आहे या विहिरीमध्ये साप गेला असेल, भीत आहेत खूप। पाहू या विहिरीमध्ये पण। आता या पूर्ण गर्द्याला जाळल्याशिवाय पर्याय नाही, जेणेकरून सापाला आस लागून बाहेर पडेल साप। सापाला मारण्याचा उद्देश नाही आहे मित्रांनो, पकडण्याचा उद्देश आहे। बऱ्याचपैकी गर्दा जळालेला आहे, तरी देखील आणखी साप निघालेला नाही आहे बाहेर। सध्यापर्यंत साप तर नाही निघालेला आहे बाहेर, पण ही सापाची केचुलीच म्हणजे सापाची कात आहे मित्रांनो। ही नागाची कात नसून मित्रांनो धामिनीची कात आहे। खूप अशी लांब आहे, जवळपास 7 फूट लांब आहे। पूर्ण गर्दा जाळून टाकलेला आहे। साप या विहिरीमध्ये गेलेला नाही मित्रांनो, नजर चुकून दुसरीकडे कुठेतरी गेलेला आहे।